तर मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघा 28 ऑक्टोबरच्या चालू घडामोडी डिस्कस करणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, कारण की बघा प्रत्येकाला 24 तास आहेत. 24 तासामध्ये बघा कोणाला बघा प्रेम करून पती बनायचं एक स्वप्न आहे आणि कोणाला मेहनत करून करोडोपती बनण्याचा शौक आहे. तर आपलं डिसिजन आपल्याला घ्यायचं आहे, कारण की एकदा जर आपण मान खाली घालून अभ्यास केला तर एक वेळ असेल की आपल्याला 30 मानवरती करून ताट मानेन जागतील. त्यामुळे मित्रांनो ही जी वेळ त्या अभ्यासाची वेळ आहे ती पूर्णपणे अभ्यासाला द्यायची. चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर मित्रांनो अजूनसुद्धा आपण परीक्षा ॲप डाउनलोड न सांगेल तर डाउनलोड करून घ्या. प्लेस्टोअरमध्ये जाऊन फक्त परीक्षा ॲप सर्च करा, त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट लिंक ओपन होईल किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, तिथूनसुद्धा डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो परीक्षा ॲप ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल आणि या ठिकाणी बघा महापरीक्षा सिलेक्ट केल्यानंतर इथं बघा टेस्टवरती क्लिक करायचं. आपल्या टेस्टवरती क्लिक केल्यानंतर बघा महाराष्ट्र पोलीस भरती याच्या 20 टेस्ट आहेत. किती? 20. तर बघा 20 टेस्टची किंमत किती आहे? 279 रुपये. परंतु तुम्ही जर हा कूपन कोड यूज केला, इथं बघा 279 रुपये किंमत आहे. या ठिकाणी बघा आपल्या एक कूपन कोड यूज करायचा, एवढं लक्षात ठेवायचं. फक्त कूपन कोड कोणता आहे? SMBPREP40. आणि या ठिकाणी बघा अप्लायचं चिन्ह येतं. अप्लाय केल्यानंतर बघा लगेच आपल्याला 111 रुपयाचा डिस्काउंट मिळतो. नुकतेच कोणत्या राज्यात सेंट ड्यून पार्कसाठी जागतिक बँकेने 3 कोटी रुपये मंजूर केले? तर कोणत्या राज्यामध्ये केले? ऑप्शन क्रमांक 1 गोवा राज्यामध्ये. आणि बघा भारताचा पहिला सेंट ड्यून पार्क हा गोव्यामध्ये विकसित केला जाणार आहे आणि याला बघा 3 कोटी रुपये मंजूर आहे, म्हणजे 3 CR रुपये मंजूर झालेले आहेत. आणि हा कशासाठी निर्माण केलेला आहे? तर जे काही स्थानिक लोक आहेत आणि जे काही पर्यटन लोक आहेत त्यांना शिक्षित करण्यासाठी हा पार्क विकसित करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी बघा गोव्याचा विषय चालू आहे. मॅपमध्ये बघू शकता गोवा, गोव्याची राजधानी पणजी आहे. मुख्यमंत्री कोण आहेत? तर प्रमोद सावंत आहेत. राज्यपाल आहेत भगतसिंग कोश्यारी. यापूर्वी कोण होते? सत्यपाल मलिक होते, परंतु त्यांना राष्ट्रपतींनी काय केलं? ट्रान्सफर केलेलं आहे. तर बघा गोव्याने आत्ताच हर घर जल, म्हणजे प्रत्येक घरामध्ये पाणी कनेक्शन देण्याचं ते पहिलं राज्य बनलेलं आहे. त्याचबरोबर गोव्याची बघा हर्नल मिरची आहे, त्याला GI टॅगसुद्धा मिळालेला आहे. जेव्हा पण गोव्याचा विषय निघतो त्यावेळेस बघा आपल्याला 2 दिवस आठवतात. पहिला असतो बरं का 29 डिसेंबरला असतो गोवा मुक्ती दिवस. त्याचबरोबर 18 जून, 18 जूनला काय असतो? गोवा क्रांती दिवस असतो. चला पुढं पाहूयात आपण. नुकतेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये किसान सूर्योदय योजनेचं उद्घाटन केलं? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए गुजरात. गुजरातमध्ये बघा नरेंद्र मोदी यांनी काय केलं? किसान सूर्योदय योजनेचं उद्घाटन केलेलं आहे. आणि बघा ही एक कृषी योजना आहे, याचा उद्देश काय? शेतकऱ्यांना सकाळी 5 ते संध्याकाळी 5 पर्यंत वीज उपलब्ध करून देणे, म्हणजे मोटर चालू करण्यासाठी शेतकऱ्यांना वीज उपलब्ध करून देणे या संदर्भामध्ये ही योजना आहे. आणि बघा नरेंद्र मोदी यांनी गुजरातमध्ये सर्वात लांब रोपवेचंसुद्धा उद्घाटन केलेलं आहे. लक्षात ठेवा, सर्वात मोठ्या लांब रोपवेचंसुद्धा उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. तो कोणता आहे? बघा मंदिर रोपवे. लक्षात ठेवा, म्हणजे अशी दोरी बांधलेली असते त्यावर एक असा पाळणा असतो, त्या पाळण्याद्वारे याला रोपवे असे म्हणतात. तर या ठिकाणी बघा विषय गुजरातचा चाललेला आहे. तर मॅपमध्ये बघू शकता गुजरात, राजधानी बघा गांधीनगर, मुख्यमंत्री कोण आहेत? विजय रुपाणी. लक्षात ठेवा विजय रुपाणी. राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर बघा भारतामधील पहिली मध परीक्षण संस्थासुद्धा गुजरातमधील आनंद जिल्ह्यामध्ये स्थापन करण्यात आली. कुठं? गुजरातमधील आनंद जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर महत्त्वाचे उद्यानं कोणते कोणते आहेत गुजरातमध्ये? तर एकच महत्त्वाचं बघा गीर राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवा हेच महत्त्वाचं आहे. नुकतेच पोलंडमध्ये एका चौकाचे नाव कोणाच्या नावावर ठेवले आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए हरिवंश राय बच्चन. पोलंडमधील एका चौकाचं नाव अमिताभ बच्चन यांचे वडील हरिवंश राय बच्चन यांच्या नावावर ठेवण्यात आलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर बघा रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांचं नाव कुठं ठेवण्यात आलं आहे? तर इस्रायलमधील एका रोडला नाव हे रवींद्रनाथ टागोर यांचं देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बघू शकता पंडित जसराज. पंडित जसराज हे भारतीय शास्त्रीय गायक आहेत आणि त्यांना बघा मागच्या वर्षी नासाने काय केलेलं आहे? एका ग्रहाला याचं नाव देण्यात आलेलं आहे. कोणाचं? पंडित जसराज यांचं. एकदम महत्त्वाचं आहे. आणि हे पहिलेच भारतीय आहेत की एखाद्या ग्रहाला त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता गुरु नानक. गुरु नानक यांचं नाव बघा लंडनमधील एका सडक रस्ता, म्हणजे रस्त्याचे नावसुद्धा गुरु नानक ठेवण्यात आलेलं आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. आणि या ठिकाणी बघू शकता पोलंडचा विषय चालला आहे. तर मॅपमध्ये बघू शकता पोलंड, पोलंडची राजधानी कोणती आहे? पोलंडची राजधानी बघा वारशा. आणि त्याला तर चलन आहे पोलिस झिलुटी. राष्ट्रपती कोण आहेत? ॲदरेस दुरा. लक्षात ठेवा ॲदरेस दुरा. पाचवा प्रश्न काय बघा, मल्टीप्लेक्स असोसिएशन ऑफ इंडियाचे नवीन अध्यक्ष कोण बनलेले आहेत? मल्टीप्लेक्स असोसिएशन ऑफ इंडियाचे नवीन अध्यक्ष कोण बनलेले आहेत? ऑप्शन क्रमांक एक कमल ज्ञानचंदानी. लक्षात ठेवा कमल ज्ञानचंदानी. याच्यासुद्धा हे काय बनले? CEO सुद्धा बनलेले आहेत.
त्याचबरोबर बघू शकता. आणि हे काय बघा, मल्टीप्लेक्स असोसिएशन हा एक चित्रपट संचलनाचा एक समूह आहे. तर लक्षात ठेवा, आणि या ठिकाणी बघू शकता राजकीय राय. राजकीय राय हे काय आहेत बघा, हे इंडियन बँक असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. राजकीय राय हे इंडियन बँक असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर विशाल विशर्मा कोण आहेत, तर विशाल विशर्मा हे युनेस्कोमध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून त्यांना नियुक्त करण्यात आलेलं आहे, विशाल विशर्मा यांना. सहा नंबरचा प्रश्न काय, नुकतेच युरोपीय संघाने कोणत्या वर्षापर्यंत शून्य कार्बन उत्सर्जनाचं लक्ष ठेवण्यात आलेलं आहे. तर बघा, युरोपीय संघाने 2050 शून्य कार्बन उत्सर्जनाचं लक्ष ठेवण्यात आलेलं आहे. आणि बघा, युरोपियन युनियन याचं हेडक्वार्टर आहे बेल्जियममध्ये, लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची बाब म्हणजे भारतीय रेल्वेने 2030 शून्य कार्बन उत्सर्जनचं काय केलं, लक्ष ठेवण्यात आलेलं आहे. सात नंबरचा प्रश्न काय, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने आरोग्य सुरक्षा अभियान चालवण्याची घोषणा केलेली. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने आरोग्य सुरक्षा अभियान चालवण्याची घोषणा केली. तर याचं बरोबर उत्तर आहे बघा, ऑप्शन क्रमांक आहे छत्तीसगड. छत्तीसगड राज्य सरकारने काय केलेलं आहे, आरोग्य सुरक्षा अभियान चालवण्याची घोषणा केलेली. तर या ठिकाणी बघा, विषय चाललाय छत्तीसगडचा. तर नकाशामध्ये छत्तीसगड बघू शकता. मुख्यमंत्री कोण आहेत छत्तीसगडचे, तर भूपेश बघेल, लक्षात ठेवा, भूपेश बघेल आहेत. राजधानी याची रायपूर. राज्यपाल कोण आहेत, अनुसुईया उइके. तर बघा, छत्तीसगड राज्य सरकारने कोविड-19 विरुद्ध जागरूकता पसरवण्यासाठी कोरोना विजयपथसुद्धा सुरू केलं होतं. त्याचबरोबर इंदिरावन मितान योजनासुद्धा छत्तीसगड राज्य सरकारने सुरू केली होती. आणि बघा, पोलिसांना डिप्रेशनमधून बाहेर काढण्यासाठी स्पंदन योजनासुद्धा छत्तीसगड राज्य सरकारने सुरू केली होती. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची बाब म्हणजे छत्तीसगडचे पहिले मुख्यमंत्री अजित जोगी यांचंसुद्धा निधन झालेलं आहे. राजीव गांधी किसान न्याय योजनासुद्धा छत्तीसगड राज्य सरकारने सुरू केलेली. त्याचबरोबर या ठिकाणी नॅशनल पार्क कोणते कोणते आहेत, पहिला बघा इंद्रावती नॅशनल पार्क, त्यानंतर आहे गुरु घासीदास नॅशनल पार्क. चला पुढे पाहूयात आपण. नाटोने कोणत्या देशामध्ये अंतरिक्ष केंद्र स्थापन करण्याची सहमती व्यक्त केली. तर बघा, नाटोने कोणत्या देशांतर्गत अंतरिक्ष केंद्र स्थापन करण्याची सहमती व्यक्त केली. ऑप्शन क्रमांक आहे जर्मनीमध्ये, लक्षात ठेवा. जर्मनीमध्ये नाटोने काय केलं, ही सहमती व्यक्त केलेली. तर नाटो म्हणजे काय, नॉर्थ अटलांटिक ट्रेटी ऑर्गनायझेशन. त्याची स्थापना 1949 झालेली, लक्षात ठेवा, 1949. तर या ठिकाणी बघा, चर्चा चालली जर्मनीची. जर्मनी बघू शकता नकाशामध्ये. तर युरोपीय देश हा राजधानीची कोणती, बर्लिन. जर्मनीची राजधानी कोणती आहे, बर्लिन आहे. चलन आहे तिथलचं युरो. जर्मनीचं चलन कोणतं, युरो. नुकतेच खादी आणि ग्राम उद्योग आयोगाने भारतामध्ये पहिल्या वेळेस कोणत्या उत्पादनाला लॉन्च केलेलं आहे. तर बघा, नुकतेच खादी आणि ग्राम उद्योग आयोगाने भारतामध्ये कोणत्या उत्पादनाला लॉन्च केलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक ए, खादी कपड्यापासून बनवलेले बुटाड. लक्षात ठेवा, खादी कपडेपासून बनवलेले बुट, लक्षात ठेवा. आणि बघा, या ठिकाणी खादी आणि ग्राम उद्योग आलेलं आहे. तर याचे हेडक्वार्टर मुंबई या ठिकाणी. आणि याचे अध्यक्ष कोण आहेत, विजय कुमार सक्सेना. दहा नंबरचा प्रश्न बघू शकता, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने नवीन औद्योगिक नीती 2020-25 लागू करण्याची घोषणा केलेली. तर कोणत्या राज्य सरकारने केलेली, ऑप्शन क्रमांक ए कर्नाटक. कर्नाटक राज्य सरकारने बघा, ही काय केलेली, औद्योगिक नीती लागू करण्याची घोषणा केलेली. तर या ठिकाणी बघू शकता, विषय कर्नाटकचा चाललाय. तर बघा, नकाशामध्ये कर्नाटक, राजधानी बघा बँगलोर आहे. यालाच आपण काय म्हणतो, सिलिकॉन व्हॅलीसुद्धा म्हणतो. कशाला, बँगलोरला. 2019 डिजिटल व्यवहारामध्ये सर्वात पुढं राज्य कोणतं राहिलेलं आहे, तर बघा बँगलोरच राहिलेलं आहे कर्नाटकमधलं. मुख्यमंत्री कोण आहेत, तर BS येदुरप्पा आहेत. राज्यपाल आहेत वजूभाईवाला. आणि भारताची पहिली तटरक्षक अकॅडमीसुद्धा बँगलोरमध्ये स्थापन केली जाणार आहे. तर बघा, त्याचबरोबर बँगलोरमध्ये मास्क दिवससुद्धा साजरा केला जातो, केव्हा, 18 जूनला. लक्षात ठेवा, 18 जूनला कर्नाटकमध्ये पहिला काय केला होता, मास्क दिवससुद्धा साजरा केला होता. आणि कर्नाटक राज्य सरकारने काय केलं होतं, जनसेवक योजनासुद्धा सुरू केलेली. लक्षात ठेवा, जनसेवक. चला पुढं पाहूयात आपण. 11 नंबरचा प्रश्न बघू शकता, भारताच्या कोणत्या रेल्वे झोनने मी बॅग ऑन व्हील सेवा सुरू केलेली. भारताच्या कोणत्या रेल्वे झोनने मी बॅग ऑन व्हील सेवा सुरू केली. तर राईट आन्सर बघा, याचं ऑप्शन क्रमांक बी उत्तर रेल्वे. लक्षात ठेवा, उत्तर पूर्व रेल्वे. तर बघा, जे प्रवासी त्यांना आपलं सामान, या योजनेचा मुख्य उद्देश काय, जे काय आपलं लगेच सामान आहे ते आपल्या घरामधून डायरेक्ट आपल्या शिट्ट्यापर्यंत पोहोचण्यासाठी ही योजना सुरू केलेली. 12 नंबरचा प्रश्न काय, गिनी देशाचे नवीन राष्ट्रपती कोण बनलेले आहेत. एकदम इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर बघा, गिनी देशाचे नवीन राष्ट्रपती या ठिकाणी राहायचं राहिलं आपलं, तर ऑप्शन क्रमांक डी समजू आपण. त्यांचं नाव काय, कांडे अल्फा. लक्षात ठेवा,
अल्फा कांडे काय गिनी देशाचे नवीन राष्ट्रपती बनले, लक्षात ठेवा अल्फा कांडे. आणि बघा या ठिकाणी गिनी देश आलेला आहे. गिनी हा आफ्रिकी खंडामधला देश आहे. याची राजधानी बघा कोणाकरी आहे, करन्सी कोणती आहे, गिनियन फ्रांक आहे, लक्षात ठेवा गिनियन फ्रांक. आणि प्रधानमंत्री कोण आहेत, इब्राहिम कैसोरी फोफना. 13 नंबरचा प्रश्न काय, खालीलपैकी कोणाला सिओल शांती पुरस्कार 2020 सन्मानित केले. खालीलपैकी कोणाला सिओल शांती पुरस्कार 2020 सन्मानित केले. एकदम इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचं बरोबर उत्तर बघा ऑप्शन क्रमांक बी थॉमस बास. लक्षात ठेवा थॉमस बास यांना काय केलेलं आहे, सिओल शांती पुरस्कार 2020 सन्मानित करण्यात आलं आहे. सिओल शांती पुरस्कार हा सिनेमा, त्याच्याबरोबर खेळ, राजकारण, त्याच्यानंतर विज्ञान क्षेत्र, शिक्षण अशा क्षेत्रामध्ये त्यांना देण्यात येतो. आणि ज्यांनी समाजासाठी तसेच शांतीला वाढावा देण्यासाठी जे काही कार्य केलेलं आहे त्यांना हा देण्यात येतो. आणि थॉमस बाचे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष आहेत. लक्षात ठेवा थॉमस बाचे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष आहेत. भारताच्या कोणत्या राज्यामध्ये भारत म्यानमार सीमावरती जल जीवन मिशनतर्फे जल योजनाची सुरुवात केलेली. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक आहे मणिपूरमध्ये जी सुरुवात करण्यात आली. आणि बघा याचा मुख्य उद्देश काय, प्रत्येक गावामध्ये पाण्याचं कनेक्शन जोडणे. आणि या ठिकाणी बघा विषय चालला मणिपूरचा. मणिपूरची राजधानी इन्फाळे, मुख्यमंत्री कोण आहेत, एन बिरेंदर सिंह बीजेपी पार्टीचे आहेत. त्याचबरोबर राज्यपाल कोण आहेत, नजमा हेपतुल्ला. तीन शेजारील राज्य कोणते कोणते आहेत, पहिले आसाम, नागालँड आणि मिझोरम. आशिया पॅसिफिक लीग ऑफ असोसिएशन फॉर रुमेटोलॉजी. लक्षात ठेवा आशिया पॅसिफिक लीग असोसिएशन फॉर रुमेटोलॉजी मास्टर अवार्ड 2020 कोणाला सन्मानित केले. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए डॉक्टर चंद्रशेखरन. डॉक्टर चंद्रशेखरन यांना पुरस्कार, आरोग्य क्षेत्रामध्ये त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. वेवल राम कमल, लक्षात ठेवा वेमल राम क लावण. लक्षात ठेवा राम क लावण, राम कलावणे कोणत्या देशाचे नवीन राष्ट्रपती बनलेले आहेत. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी शेशेल्स. लक्षात ठेवा शेशेल्स. शेशेल्स हा आफ्रिका खंडामधला देश आहे. राजधानीची व्हिक्टोरिया राज्यपाल काय. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक प्रश्न बघितला होता, पोलीस स्मृती दिवस केव्हा साजरा केला जातो. तर याचं राईट उत्तर बघा सर्वांनी दिलं ऑप्शन क्रमांक सी 21 ऑक्टोबरला पोलीस स्मृती दिवस साजरा केला जातो. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं. नुकतेच कोणत्या राज्याने 2019 विदेशी पर्यटकांना आकर्षित करण्यामध्ये टॉप केलेलं आहे. एकदम इम्पॉर्टंट प्रश्न आहे. आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं. आणि या व्हिडिओच्या PDFसाठी आपले टेलिग्राम चॅनल लगेच जॉईन करायचं, सर्वांना फायदा होणार आहे. त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, सर्वांना फायदा होईल. आणि मित्रांनो याचं उत्तर खाली लगेच टाईप करून टाका, तुम्हाला फक्त 11 टाईप करायचं आहे. जरी चुकलं उत्तर तर उद्या आपण याचं सांगणारच आहे.